आज मी करते अंड्याची आमटी। ही 7 अंडी आहेत। अंडी ही मी धुवून घेतली आहेत, कारण धुवून एवढ्यासाठी आपण तशीच घातली तर काहीतरी त्याला लागलेलं असतं। मी धुवून घेतली आहेत। त्याला एक मध्यम आकार मोठा कांदा बारीक चिरलाय, एक टोमॅटो बारीक चिरलाय, ही थोडीशी कोथिंबीर, तसंच हे भाजलेलं खोबरं अर्धी वाटी, एक छोटा मध्यम आकाराचा नारळ त्यातला अर्धी वाटी हे खोबरं, त्यात 4 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 मिरची, 1 बोट चमचा धणे, 1 लवंग आणि 4 मिरी असं घालून मी भाजलेलं हे खोबरं, पाव बोट चमचा हळद, 2.5 बोट चमचे भाजलेला मसाला, तिखट 1 बोट चमचा आणि सुपारी एवढी चिंच, हे आहे त्याचं साहित्य। आता हे भाजलेलं खोबरं मी हे सगळं खोबरं आहे हे मिक्सरला घालून बारीक वाटणार आहे, त्यातच चिंच घालणार आहे। ही आमटी मी अंडी फोडून करणार आहे। माझी जी मदतनीस आहे रूपाची आई, तिची सासू जी करते त्या पद्धतीची अमिताला आवडते, ती ही अंड्याची आमटी आज मी दाखवणार आहे। हे तेल गरम झालेलं आहे। आता कांदा फोडणीला घाल। कांदा जरा 2-3 मिनिटं बावला की मग वर टोमॅटो टाकणार आणि कांदा बावण्यासाठी हा कांदा घातलेला आहे आणि कांदा लवकर शिजायला हवा म्हणून जर असं हे चवीपुरतं मीठ घालणार आहे। कांदा शिजत आला की मग वर टोमॅटो। हा कांदा चांगला बावलेला आहे। आता ह्याच्यात मी हे धरून टोमॅटो टाकणार आहे। टोमॅटो बावले की मग बाकीचं पुढचं साहित्य एक एक करून घालायचं। काय म्हणजे प्रत्येकाची अंड्याची आमटी करण्याची पद्धत वेगळी आहे। कोण अंडी उकडून करतं, आम्ही अगोदर उकडूनच करायचे। मग बाबा माझे म्हणायचे, हे बघा अंड्याची आमटी ना माशाची आमटी कशी आपण काही केलं की ती चव येते, माशाची ती चव उतरते, तशी अंड्याच्या आमटीत नाही। आम्ही कसं करतो। आता हा कांद्यात टोमॅटो घालून दुसऱ्या साईडने तेल सुटलेलं आहे। मग अशी हळद घालायची। हळद घातल्यावर त्या कांद्याला आणि टोमॅटोला हळद लागायला हवी आणि लगेचच ही मिरची पूड घालायची। हा भाजलेला मसाला आहे, भाजका मसाला हा घालायचा। हा सगळं हे फिरवलं, व्यवस्थित केलं की हे पाणी घालायचं। पाणी उकळलं की मग वाटप घालायचं। चांगलं असं ढवळून घ्यायचं आणि मनापासून करायचं आणि मनात आपण म्हणतही राहतं, आपण करतोत ना ती चांगली होऊ दे। हे पाणी उकळलेलं आहे। पाणी घातल्यानंतर मग आता आपण हे जे वाटप आहे भाजलेलं मी केलेलं ते वाटप ह्यात घालायचं। सगळं वाटप घालायचं। वाटप उकळलं की अंड फोडून घालायचं। तरी आपण वाटप घातलं तरी वर पाणी घालायचं। हे चांगलं उकळायला द्यायचं। मी ह्याच्यात कांद्यावर टोमॅटो आणि ह्याला 2-3 मिनिटं भाजायला चांगलं दिलं। बाजूने तेल सुटल्यानंतर हळद पूड, मिरची पूड आणि भाजलेला मसाला घातला, चांगलं ढवळलं आणि मग पाणी घातलं। ते पाणी उकळल्यानंतर हे वाटप घातलं। आता वाटप घातल्यावर जरा पाणी घातलं, कारण आमटी ही जाडसर होता नाही आणि अंडी आता मी ह्या उकळलेल्या ह्याच्यात फोडून घालणार आहे, एक करून। हे आता अंड घेणार आहे, हे फोडणार आणि एक करून घालणार, हे दाखव। हे बघा हे चांगलं उकळलेलं आहे। आता पाणी वाटप, आता हे अंड फोडून एक करून अशी 7 अंडी मी फोडून त्यात घालणार आणि ती उकळल्यानंतर झाली अंड्याची आमटी तयार। बघा तुम्हाला कशी वाटते ती। एक करून मी 7 अंडी यात फोडून घातलेली आहेत। ही आता अशी टोप धरून मी हलवला। आता ह्याच्यात डाऊल नाही घालायचं आणि ही शिजली अंडी की वरनं ही धरून मी कोथिंबीर घालणार आहे थोडीशी। अजून 1-2 मिनिटं ती अंडी शिजायला लागतील। मग माझी आमटी तयार झाली। अंड्याची आमटी एक वेगळ्या पद्धतीची, पण पार्वती आजीच्या पद्धतीची। तुम्हाला आवडली
तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. ही बघा 2-1 मिनिटात हे अंडी शिजून ही अशी आपोआप वर येतात. आजूबाजूला एक प्रकारे वास येतो बघा. सुंदर वास येते बघा. तुम्हाला हे अशी अंडी आता आपण डाऊल घालायचं आणि ही फुटली येतात. म्हणजे थोडा तरी सार अंड्याचा त्यात उतरतो. तुम्हाला हे आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला लक्ष्मी किचनला विसरू नका. धन्यवाद.